बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी तालुक्यातील बहुचर्चित माझगाव ग्रामपंचायतीची सरपंच पदाची पोटनिवडणूक होत असून मतदानासाठी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. सरपंच पदासाठी माजी सरपंच दिनेश सावंत यांच्या पत्नी जयश्री सावंत या पक्ष म्हणून रिंगणात आहेत. त्यांची थेट लढत होतीये शिवसेना भाजप पुरस्कृत रंजना कांसे यांच्याशी. या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. मतदानादरम्यान खोतवाडा येथील दत्तात्रय उर्फ बंटी सावंत यांनी आपल्या लग्नाच्या आधी मतदान करून नागरिकांसमोर आदर्श निर्माण केलाय. लग्नाचा सोहळा असूनही त्यांनी प्रथम आपला मतदानाचा हक्क बजावला. शांततेत आणि उत्साहात माझगाव गावात मतदान प्रक्रिया पार पडते.